नमस्ते. मी आज गणपतीसाठी खास खोबऱ्याचे लाडू बनवते. त्याचं साहित्य दाखवते. हे सुकं खोबरं घेतलंय, म्हणजे किसणीवर चांगलं किसून घेतलंय. हा बाउल काचीचा आहे ना. हे 3 वाट्या मी हे खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि कंडेन्स मिल्क आहे. हे आपल्याला 1.5 वाटी घ्यायचं आहे. म्हणजे समजा आपण 2 वाट्या खोबरं घेतलं ना, तर हे 1 वाटी घ्यायचं. हे कंडेन्स मिल्क. आता मी हे आहे ना 1.5 वाटी घेणार आहे. त्याच्यासाठी हे पिस्ता आहे, थोडेसे घेतलेले आहेत म्हणजे वरून लावायला, आणि वेलची जायफळ पावडर आहे. आता मी पहिलं काय करते, खोबरं आणि एक कंडेन्स मिल्क गरम करून घेते. आता गॅस पेटवला आहे. आता मी पहिलं आहे ना खोबरं भाजून घेते. थोडं खोबरं आहे ना हलकंसं चांगलं थोडं भाजून घ्यायचं. 2-3 मिनिटासाठी चांगलं भाजून घ्यायचं खरपूस. तर कलर चेंज नाही करायचा आहे, फक्त आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, मग राहिले ना तर ते खराब होत नाही. हे खोबरं कशाला गरम करायचं, म्हणजे ना खोबऱ्याची वस्तू असेल ना तर ती खवट होते, म्हणून खोबरं थोडं चांगलं भाजून घ्यायचं. गॅस फास्ट केलाय आणि मी 2-3 मिनिटासाठी थोडंसं भाजून घेते. खोबरं आता मस्त छान भाजलाय. म्हणजे खोबरं भाजायला आलं ना की त्याला चांगला सुगंध सुटतो. मस्त आता भाजलाय. गॅस बारीक केलाय मी, आता बारीक केलाय. आता याच्यामध्ये आहे ना हे कंडेन्स मिल्क टाकते. 1 वाटी ओतलाय. आता हे अर्धी वाटी, म्हणजे 1.5 वाटी आहे ना हे कंडेन्स मिल्क वापरायचं 3 वाटीमध्ये. आणि हे खोबरं ह्याच्यामध्ये असं सगळं मिक्स करायचं. गॅस एकदम बारीक करून ठेवलाय. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना वेलची पावडर टाकायची आहे. वेलची जायफळ पावडर घेतली आहे. आणि चांगलं आहे ना एकदम सुकं करायचं आहे, गरगरीत एकदम. ह्याचा पूर्ण गोळा होईल ना तिथपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचंय, ढवळीत राहायचंय. थोडं पहिलं मीडियम गॅसवर आहे ना ते घट्ट एकदम करून घ्यायचं. आणि डायरेक्ट आहे ना सुकायला आलं की फास्ट गॅस करून असा मस्त गोळा करून घ्यायचा. छान एकदम चिकट करून घ्यायचा गोळा. म्हणजे थोडा पण जरा नरम नाही राहिला पाहिजे असा गोळा करून घ्यायचा. आणि आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला ताटलीत काढून दाखवते. असं ताटलीत काढून घेतल्यावर आहे ना ते असं चमच्याने काविलत्याने असं ते म्हणजे पसरून घ्यायचं थंड व्हायला, कारण ते खूप गरम असतं. आणि थोडंसं थंड झाल्यावर आहे ना मग त्याचे लाडू वळायचे. आता हे थोडं म्हणजे हाताला लागते असं थोडंसं गरम असतं तेव्हा असे लाडू वळायला घ्यायचे. आणि ते खोबरं असतं ना बारीक केलेलं त्याच्यामध्ये ते घोलायचं खोबऱ्यामध्ये, आणि एका डिशमध्ये ठेवायचे. आणि त्याच्यावरती आहे ना आपण पिस्ता लावायचा. आता असे सर्व मी लाडू करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता आपले मस्त छान लाडू तयार झालेले आहे. हे गणपतीसाठी खास आहे. असे तुम्ही पण बनवा आणि गणपतीला भोग द्या. मस्त खोबऱ्याचे लाडू.